चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। ट्रक आणि टँकर चालकांचा संप अखेर मागे घेण्यात आलाय। केंद्रीय गृह मंत्रालय आणि ट्रान्सपोर्ट संघटनांची बैठक घेण्यात आली। दरम्यान हिट अँड रनचा कायदा लागू झालेला नाहीये। सरकारसोबतच्या बैठकीनंतर हा संप मागे घेण्यात आलाय। वेंगुर्ले तालुक्यातील रेडी येथील रहिवासी आणि कोकण रेल्वे असिस्टंट लोको पायलट ज्ञानेश्वर कांता केरकर या तरुणाला इंग्लंड येथील तरुणीने लग्नाचे आमिष दाखवून तब्बल 5,40,223 रुपयांचा गंडा घातलाय। या प्रकरणी केरकर यांनी वेंगुर्ले पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय। कणकवली तालुक्यातील मुडेश्वर मैदानानजीक असलेल्या सुगंधी वनस्पती प्रक्रिया केंद्रातील अर्ध्या एचपीचे 10,000 रुपये किमतीचे एकूण 2 मोटर अज्ञात चोरट्याने चोरून नेले। या प्रकरणी कणकवली पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय। दोडामार्ग शहरात मोरगाव पवारवाडी येथील बंद फार्म हाऊस मधील एसीचे साहित्य चोरताना 5 चोरट्यांना पोलिसांनी रंगेहात पकडले। स्थानिक ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे ही कारवाई करण्यास पोलिसांना यश आले। कोकण रेल्वे मार्गावरील कारवार भटकळ विभागादरम्यान 4 जानेवारी रोजी 3 तासाचा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे। मालमत्ता देखभालीच्या कामासाठी सकाळी 12 वाजता सुरू होणारा मेगा ब्लॉक दुपारी 3 वाजता संपेल। या मेगा ब्लॉकमुळे 4 रेल्वे गाड्यांच्या सेवांवर परिणाम होणार असल्याचे रेल्वे प्रशासनाने जाहीर केले। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।